नमस्ते. मैं शेजवान कीमा टिक्की बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे 4 स्लाइस घेतले आहे ब्रेडचे. हे कसे चुरा करायला घेतले आहे. पहिला चुरा कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. ब्रेडचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आहे आणि आता मिक्सरला लावून ह्याचा बारीक चुरा करून घेते. आम्ही ब्रेडचा चुरा करून दाखवला आहे. आता मी हे चिकन आणलं आहे. हे पाव किलो चिकन आहे, म्हणजे खाली हड्डी काढून आहे ना, ह्याचं मांस आहे फक्त. हे आता मी तुम्हाला किमा कसा बनवायचा आहे ना, ते मी तुम्हाला हे असं चिकनच्या फोडी घेतले आहेत मी. म्हणजे तुम्ही कधी असं चिकन जास्त आणलं ना, तर तुम्ही त्याचाच किमा बनवून त्याचाच आपण दुसरे म्हणजे प्रकार बनवू शकता. याच्यासाठी मी तुम्हाला किमा कसा बनवायचा ते मी आता तुम्हाला दाखवते. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना, चिकन वाटून घ्यायचं आहे. याचा आता मी किमा करून दाखवते मिक्सरला लावून. यात मी चिकन आहे ना असं वाटून याचा किमा बनवला आहे. आता तुम्ही पण असा किमा बनवू शकता. आता मस्तपैकी किमा बनवायचा. चांगला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. झाला आपला किमा रेडी. आता आपलं ब्रेड पण बारीक करून झाला आहे मिक्सरला लावून चुरा बनवून. आता किमा पण तुम्हाला कसा बनवायचा ते दाखवला आहे. आता याच्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवते. हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हा अर्धा लिंबू घ्यायचा आहे. म्हणजे पाव किलो किमा असला ना तर त्याला अर्धा लिंबू घ्यायचा. हे 2 चमचे शेजवान सॉस आहे. हे 1 अंडा आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे गरम मसाला आहे. हा एक कांदा घेतला आहे छोटासा आहे आणि 1 मिरची आहे. हे तळण्यासाठी तेल आहे. आता मी कसं करायचं ते मी आता तुम्हाला दाखवते. आता मी याच्यामध्ये किम्यामध्ये आता मी सर्व सामान टाकते. बघा साहित्य कसं. हे गरम मसाला, हे अद्रक लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ, कांदा टाकायचा त्याच्यामध्ये, हा लिंबू पिळून टाकायचा. हे मिरची आहे ना एकच घ्यायचा आहे, कारण ते शेजवान सॉस आहे ना तिखट असतो ना म्हणून. म्हणजे बारीक बारीक आहे ना असे फोडी करायचे, एकदम बारीक चिरायचे. आता मिरची पण त्याच्यामध्ये टाकायचं सगळं किम्यामध्ये. हे 2 चमचे शेजवान सॉस घेतला आहे ते टाकायचं. आता त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा. लिंबू पिळताना त्याची बी पडते ना ते पण काढून टाकायची. हे आपलं आता याच्यामध्ये साहित्य सगळं टाकून झालं आहे आणि आता सगळं असं मिक्स करायचं किमा. तुम्हाला स्पेशल किमा आणायची काही जरूरत नाही आहे. असं मस्त घरी किमा बनवायचा. असं मिक्स करून आहे ना अर्धा तास ठेवायचा, म्हणजे का ते चांगलं मुरतो. हे आता मस्त मिक्स करून झालं आहे. आता हे मी अर्ध्या तासासाठी हे झाकून ठेवते चांगलं आणि नंतर तुम्हाला तळताना दाखवते. असं अर्धा तास झाकून ठेवायचं. हे आपलं अर्धा तास छान झालेला आहे. हे बघा किमा मिक्स करून ठेवला होता. आणि याच्यासाठी हा ब्रेडचा चुरा घेतला आहे. हा चुरा कसा माहिती आहे का, आपण प्लेटमध्ये ना थोडा थोडा घ्यायचा, म्हणजे लागेल तसा घ्यायचा. आणि उरला ना चांगला तर तो पिशवीमध्ये नाही तर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा. हे पहिला अंडा फोडून आहे ना चांगलं फेटून घेते. अंडा चांगला फेटून घेतला आहे आणि ब्रेडचा चुरा पण घेतला आहे थोडासा आधी. आणि आता किंवा आपण मिक्स करून ठेवलं आहे ना त्याच्यात आपल्याला गोळे बनवायचे आहेत, म्हणजे वडे बनवायचे आहेत. याचं थोडं थोडं घेऊन आहे ना आपण वडे थापायचे असे हातावर, असे जरा पातळ करायचे. आणि ते आहे ना अंड्यामध्ये पहिले असे डुबवायचे आणि असेच आहे ना असं ब्रेडचा चुरा लावून ते आपण तेलामध्ये सोडायचे. आता गॅस पेटवला आहे, तेल पण तापायला ठेवलं आहे.
तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता याचे सोडते. याचे सर्व असे बनवते. अंडा फक्त चांगला फेटला पाहिजे. ब्रेडचा चुरा थोडासा का घेतला, लागेल तसा घ्यायचा आपल्याला. आता मी असे त्याच्यात वडे करून सोडले आहे आणि आता गॅस फास्ट केला आहे. त्यात हलूच फिरवायचा. इथे मस्त चांगले गोल्डन होईपर्यंत ते शिजवायचे. असे वडे आपले मस्त छान झालेले आहे. असे तळायचे चांगले. हे असे असा कलर येईपर्यंत गोल्डनचा. आता मी काढते. हे 4 वड्या मी करून घेतले, तसे तळून घेतले आहे. असेच आता हे सर्व तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. चिकन किमा टिक्का एकदम मस्त छान झालेला आहे. असा तुम्ही पण बनवा. मस्त झाले. छान झालेत एकदम खुसखुशीत. असे तुम्ही पण बनवा आणि मस्त खा.